नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। शिवाजी पीयू कॉलेज चित्ताकोला हांगा गेल्या 57 वर्सांच्यान चलत येयले रंगोली स्पर्धा आणि प्रदर्शन ह्या वर्साक बी बाळगून दवरले। कारवार तालुक्याच्या सदाशिवगड शिवाजी पीयू कॉलेजात गेल्या 57 वर्सांच्यान दर वर्स शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मेळ श्री सरस्वती मूर्ती प्रतिष्ठापन कन धार्मिक विधी विधान पूर्ण करत येयलात आणि श्री सरस्वती मूर्ती प्रतिष्ठापन निमित्त विविध आणि सुंदर रंगोली कांड प्रदर्शन करत येयलात। कॉलेजाचे विद्यार्थी इतलेच माजी विद्यार्थी आणि सार्वजनिक सुद्धा हांगा रंगोली कांड स्पर्धेत भाग घेतात आणि प्रदर्शनाक दवरतात। कारवार तालुका अंकोला तालुक्याच्यान सुद्धा कलाकार ह्या वर्साक रंगोली स्पर्धेत भाग घेयलात। कॉलेजात चलचे रंगोली प्रदर्शनाक हजारांची लोक भाग घेवन रंगोली पळयतात। नमस्कार, हांव CB राणे, हिंदी लेक्चरर, शिवाजी कंपोजिट पीयू कॉलेज चित्ताकोला। कारवार कोंकणी न्यूजाच्या समस्त प्रेक्षक वर्गाक दसऱ्याची शुभेच्छा दिता, अभिवादन करता। सरस्वती उत्सवा निमित्त, सरस्वती पूजे निमित्त गेली 57 वर्ष आम्ही रंगोली कॉम्पिटिशन आणि एक्झिबिशन दवरते आसात। हे जे प्रेरणास्रोत आमगेले फाउंडर कैलासवासी GD देसाई सर, जांकां घनश्याम मास्तर म्हणून वळखतात, आणि हेजे फाटल्यान अथक परिश्रम करून हे यशस्वी करून दाखयल्ले आमगेले संस्थेचे माजी ड्रॉइंग टीचर कैलासवासी KV नायक कदम, नंद मास्तर म्हणून प्रसिद्ध। तेमी गेल्ले सतत 57 वर्सां पासून चालू केल्ली ही परंपरा आज तेमी ना आमचे भितर, तरी आमी ही परंपरा चालू दवरली आसा। आनीक आमगेल्या कारवारच्या, सदाशिवगडच्या आणि आसपासच्या पंचक्रोशींतल्या मातींतल्यान कित्येक कलाकार तेमी घडयले। तेमगेलेच माजी विद्यार्थी मंजुनाथ नाईक, मनोज साळस्कर आनीक ज्ञानेश्वर कुर्डेकर सारके कलाकार तेमी घडयले, आनीक तेमगेल्या प्रेरणेंतल्यान हेजे मुखार अंकोलच्यान सुद्दां काही कलाकार येवन रंगोली घालते आसात। आणि हे एक्झिबिशन पळयच्याक कमीत कमी 4000 पेक्षाय जास्त लोक हिंग येते उरतात। तुमकां कारवार कोंकणी न्यूजाच्या प्रेक्षकाक हांव विनंती करता की तुम्ही बी तुमगेले मित्र परिवारा सकट येवन घेवन हांगा हे एक्झिबिशन पळयचें, तेजो आनंद घेवचो, आणि तुमगेले वळखीचे काही कलाकार उरत तर आमगेले संपर्कांत हाडचे, आमगेले प्रिंसिपल मॅडम किंवा म्हागेले संपर्कांत हाडचे। हांव म्हगेले मोबायल नंबर हांगा सांगता, 8088135124। धन्यवाद।
अल्पवयाच्या बालकीचेर अत्याचार केल्ल्या आरोपाचेर शिर्शी कस्तुरबा नगराचे तौसिफ बेग हेका पोलिसान अटक करून कोर्टात हजर केला. अत्याचार जाल्ली बालिका सिद्धापूर तालुकाची अशी कळण येयला. इंस्टाग्राम मार्फत वळख जाल्ली नंतर प्रेम जालो. मागीर तौसिफ हेणी फटींग उलोवन अत्याचार केलो अशें बालिकान पोलिसांक माहिती दिला. शिर्शी तालुकाच्या श्री मारिकांबा देवस्थानात भेट दिवचे पयले आपले वस्त्र कशे आसात हे पळोवन घेवचे गरजेचे आसा. कारण श्री मारिकांबा देवस्थानात प्रशासकीय मंडळीन ड्रेस कोड लागू केला. श्री मारिकांबा देवी देवस्थानाच्या प्रवेशद्वारातच एक फलक लायला. त्या फलकाचेर निव्वळ बरयला की देवस्थानात प्रवेश करतले जाल्यार भारतीय संस्कृतीचे वस्त्र घाईल उरूंक जाय. विदेशी संस्कृतीचे वस्त्र घाईल उरल्यार देवस्थानाक प्रवेश ना. हो आदेश देवस्थानाच्या प्रशासकीय समितीन लागू केला अशें समितीचे अध्यक्ष रवींद्र जे नायक हेणी सांगला. कारवार तालुक्याच्या सदाशिवगड श्री दुर्गादेवी देवस्थानात दसरा उत्सव विजृंभणेन आणि भक्तीन सादर जालो. दसरा उत्सव निमित्त शनिवार दिवस जास्त संख्येत भक्त देवळात भेट दिवन श्री दुर्गादेवीक आपली सेवा अर्पण केले. गेल्ल्या 9 दिसांच्यान श्री दुर्गादेवीक विविध आणि विशेष धार्मिक विधी पूर्ण करून शनिवाराक दसरा उत्सव उमेजीन आणि भक्तीन सादर केले. शनिवार दनपारा श्रीदेवीक नैवेद्य अर्पण केले नंतर पूजा जाली तशेंच प्रसाद वितरण जालो. काही भक्तान आपले इच्छेप्रमाणे तुलाभार सेवा, फुलां तशेंच इतर सेवा अर्पण करून श्री देवील्या कृपेक पात्र जाले. भक्तान देवीक अर्पण केले तसले काही वस्तूचे लिलाव बी जालो. दसरा उत्सवाक खेळणी, केळी फुलां तशेंच खाजे आणि विविध व्यापार सुद्धा बरो चल्लो.
जोयडा तालुक्याच्या 80 अंगा दसरा उत्सव निमित्तान श्री दुर्गादेवी कमिटी वतीन गावच्या नागरिकांसाठी विविध खेळ आयोजित केले. महिलांसाठी संगीत खुर्ची, सुई आणि सूत, लिंबू चमच तसेच लहान भुरग्यासाठी लिंबू चमच आणि पुरुषासाठी व्हॉलीबॉल खेळ आयोजित केलो. श्री दुर्गादेवी कमिटीन प्रथमच आयोजित केलेल्या ह्या कार्यक्रमात गावच्या नागरिकांनी भाग घेतले दिसून येले. 1 2 3 स्टार्ट. सदाशिवगड हांगा दसरा उत्सव उमेजीन आणि भक्तीपूर्व सादर जालो. श्री दुर्गादेवी पालखी मिरवणूक सदाशिवगडच्या प्रमुख रस्त्यान संचारकन दसरा सिट्टा हांगा येयली आणि नंतर धार्मिक पद्धतीप्रमाणे पूजा आणि विधी पूर्ण झाले. तसेच पारंपरिक पद्धत राखून दवरील तसे पैशा झाड म्हणल्यार आपट्या झाडाक पूजा कन नंतर जमिल्या नागरिकान झाडाची पानां काण घेयले. दसरा उत्सव पद्धतीप्रमाणे आयच्या दिवसाक आपट्या झाडाची पानां, पैसे आणि भांगर असे समजुती उरता. हो कार्यक्रम झाल्यानंतर पालखी परत श्री देवीला देवस्थानात गेली.
आयज येतलोच न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.